कधीतरी नकळत आपण एका अशा ठिकाणी जातो जिथून आपलं येणं हे शक्य नसते. पण आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशन दाबा. कथा कशी होती मला तुम्ही इंस्टाग्रामवर सांगू शकतात. आयडी आहे तेजस डॉट स्टोरी. पार्थ आणि रितिका नुकताच दोघांचे लग्न झाले होते. ठरल्याप्रमाणे वेळात वेळ काढून यांनी कुठेतरी फिरण्याचा निर्णय घेतला. त्यातच रितिकाने सातारजवळच आपण फिरायला जायचे असे ठरवले. त्यात ती हट्टी म्हणून पार्थचं काही एक चाललं नाही. घरच्यांचीही विचारपूस केली. परवानगी घेऊन दोघंही निघाले. साधारण यांचा रात्रीचाच तो प्रवास होता. कळत न कळत आणि हळूहळू करून हे सातारच्या दिशेला जाऊ लागले होते. पण आता यांच्यावर जे होणार होते त्याची कल्पना यांनी कधीच केली नव्हती. पार्थचा तर भूतांवर विश्वास देखील नव्हता. गाडीतून जात असताना रेडिओवर न कळतच भूतांचे किस्से लागायचे, तर त्यात तो त्यांना ऐकून हसायला लागायचा. आणि बघता बघता शेवटी यांनी मुंबई सोडलीच आणि आले ते थेट सातारला. मॅपवर टाकले आणि हॉटेलचा ॲड्रेस येऊ लागला. सकाळचे 3:30-4 वाजले होते. तसंच तिकडेच यांना नशिबाने एक माणूस दिसला. यांनी त्याला विचारले देखील की या हॉटेलचा रस्ता कुठे आहे, हे रिसॉर्ट कुठे आहे, आणि त्यांनी एकटक गालातल्या गालात हसत त्यांना तो रस्ता दाखवला. एवढ्या सकाळी माणूस भेटणं म्हणजे आश्चर्यच. पण हे कसे बसे ते हॉटेलपर्यंत पोहोचले आणि बघता बघता यांनी पाहिले की तो रिसॉर्ट फार मोठा होता. पण हो, जसे जसे जवळ जात होते तसे यांना कळाले की डोळ्यात न टिपणारा तो रिसॉर्ट हा बहुतेक खाली असावा. त्यांनी आपली गाडी लावली आणि तसेच त्या रिसेप्शनवर गेले. तिथे कोणी नव्हते. पण ज्या वेळेला हे आत जाणार त्यावेळेला सगळ्या रिसॉर्टचे लाईट्स हे बंद आणि चालू होऊ लागल्या. इकडे रितिकालाही थोडी भीती वाटलीच, पण पार्थ होता म्हणून थोडा धीर दिला. कसे बसे करून हे तिकडे पोचले. पार्थ आवाज देणार तेवढ्यातच मागून आवाज आला, तुम्ही आलात का? हे ऐकताच दोघांनी मागे बघितले आणि रितिकाला थोडी भीतीच वाटली, कारण की त्यांनी पाहिले की साधारण 3 फुटा एवढाच एक माणूस असेल. तो यांच्याकडे पाहून त्यांना प्रश्न विचारत होता. पार्थने देखील खाली पाहतच सांगितले, हो हो, आम्हाला काही दिवसांसाठी रूम पाहिजे होते, भेटतील का? त्या माणसाने हसत हसत त्यांना किल्ली दिली. त्यात पार्थने विचारले, काही ॲडव्हान्स पेमेंट? त्यांनी नकारात्मक मान हलवली आणि त्यांना त्यांची रूम दाखवली. पण तो चालत मात्र अगदी धीम्या गतीनेच होता. पण यावेळेला ह्यांना एक कळले की किमान 40-50 कमऱ्यांचं ते हॉटेल हे यावेळेला तरी खालीच होते. पण असो, यांना त्याचे काय करायचे होते. ते तसेच त्या खोलीमध्ये गेले. खोलीमध्ये जाताच सुरुवातीला अंधारामध्ये तर काय कळत नव्हते. पार्थला चीड येऊ लागली, कारण की त्याच्या पायाला धूळ, माती हे सगळं काही लागत होतं. तो त्या क्षणी त्या रिसेप्शनमधल्या माणसाला ओरडणार तेव्हाच लाईट आली आणि त्यांनी जे दृश्य पाहिले ते पाहून त्याला आश्चर्य वाटले, कारण की त्यांनी पाहिले होते की तो खोली ही अक्षरशः साफ होती. जणू तिला आत्ताच साफ केले असे वाटत होते. मग आधी झाले तरी काय होते असा प्रश्न त्याला पडला. दोघंही झोपी गेले आणि दुसरा दिवस आला. तसेच ते आजूबाजूला फिरू लागले. पण त्यावेळेला यांना कळले की रिसॉर्टच्या किमान अर्धा किलोमीटर तरी जवळ कोणी नसे. आजूबाजूला चौकशी करणार, पण तेवढा वेळ तरी कुठे होता यांच्याकडे. झाले त्या दिवशी हे त्यांच्या रिसॉर्टमध्ये आले. साधारण 7-7:30 वाजले असतील. जेवणही मागवले. जेवण यायला थोडा उशीर होता म्हणून रितिका
ही आपल्या बाथरूममध्ये जाऊन आंघोळ करू लागली. पण बघता बघता ती त्या आरशामध्ये पाहू लागली आणि तिने जे पाहिले ते पाहून ती जोरात आतमधनं किंचाळली. कारण की तिने पाहिले की तिच्याच मागे रितिकाच उभी होती, जी तिला बघून एकटक हसत होती. तिने तिचे ते दोन्ही हात पुढे केले आणि रितिकाचा गळा दाबू लागली. पण एवढ्यात पार्थ आतमध्ये आला आणि पार्थने विचारले की झाले तरी काय. रितिकाने सांगितले, ते बघ मागे. दोघांनी मागे बघितले पण मागे कोणीच नव्हते. नक्कीच रितिका मस्ती करत असणार, पार्थला असे वाटले. बघता बघता दोघांमध्ये भांडण देखील झाले आणि रागाच्या रागामध्येच पार्थ हा तिथून निघून गेला. काही काळ उलटला असेल, अर्धा दीड तास झाला असेल, पण इकडे पार्थ हा तसाच त्या हॉटेलमध्ये फिरत होता. तिचे ते बारीक नजरेने सगळं काही पाहत होता. पण तिला एक कळले, सगळ्या खोली बंद जरी असल्या ना तरी सगळे काडी मात्र सगळे स्वच्छ आहेत. असे कसे ते त्यांनाच माहीत. तो मनातल्या मनात कोणीतरी नवीन पाहुणे हॉटेलमध्ये येईल ह्याची वाट पाहत होता. पण तसे होणार नव्हते. साधारण रात्रीचे 10:30 वाजले असतील. रितिका आणि पार्थ या दोघांनी खाली जाऊन स्विमिंग पूलकडे फिरण्याचा निर्णय घेतला. तसेच हे दोघं जाऊ लागले. पण चालताना अचानकपणे ही लाईट गेली. त्यातच पार्थने आपल्या मोबाईलची टॉर्च काढली आणि बघू लागला. मागे रितिका होतीच. दोघंही चालू लागले. अचानकपणे रितिका पडली. त्यात पार्थचा मोबाईल ही धक्का लागून खाली पडला. पुन्हा एकदा पार्थने उचलला आणि मागे पाहिले तर रितिका तशीच उभी होती. पार्थ ओरडणार पण रितिका बोलली, जास्त बोलू नको, चल. रितिकाचा असा वागणं त्याला आवडत नव्हतं. ते त्या स्विमिंग पूल जवळ आले. बघता बघता ते पळू लागले. पार्थ बाहेरच उभे होता. त्याला आश्चर्य या गोष्टीचं वाटत होते की ज्या रितिकाने कधी पवायला शिकले देखील नाही, ती आज छानपैकी त्या पाण्यात तरंगत आहे, पवत आहे. इजा त्याला काहीच नव्हते. तो तसाच एका बाजूला पाहून एक क्रूर हास्य देत होता, एक चांगला हास्य देत होता. पण इकडे रितिका त्याला तशीच पाहत होती. कळत न कळत ती त्याला पाहून हात दाखवू लागली. ती त्याला त्या पाण्याच्या आतमध्ये खेचू लागली असे वाटत होते. शेवटी पार्थही तिचा नवरा, तो तिकडे जाऊ लागला. बघता बघता पार्थ फार जवळ गेला. रितिकाने हात केला पण त्या क्षणी मागून आवाज आला, पार्थ थांब, जाऊ नकोस. पार्थची नजर मागे गेली आणि पार्थने जे पाहिले ते पाहताच तो जोरात किंचाळला. कारण की त्याने पाहिले की मागून त्याला रितिकाच बोलवत होती. हे झाले तरी काय, क्षणाचाही विलंब न करता रितिकाने त्याला त्या क्षणी मागे खेचले आणि पाण्यात ती भूत म्हणजेच ती रितिका ही यांच्या मागे येऊ लागली. दोघंही तिथून पळू लागले. बघता बघता पूर्ण रिसॉर्टमध्ये लाईट्स हे फ्लिकर म्हणजेच बंद आणि चालू होऊ लागल्या. यांच्यावर काय घडले ह्यांना कल्पना नव्हती. पण क्षणभरातच मागून ती हाडळ जोरजोरात किंचाळू लागली, ओरडू लागली आणि हसण्याचा आवाज येऊ लागला. इकडे ते गेट जवळ पोहोचले पण गेट हा पूर्णपणे बंद होता. करायचं तरी काय. पण हळूहळू करून त्या पूर्ण रिसॉर्टने पेट घेतला. हे होतं तरी काय या दोघांना समजत नव्हते. त्यांनी तसंच मागच्या खिडकीतून पाहण्याचा प्रयत्न केला. पण मगासचा तो माणूस 3-3.5 फुटाचा तो ह्यांच्याकडे तसाच पाहत होता. बघता बघता तो उंच होऊ लागला. आता तर पार्थ आणि रितिकापेक्षा देखील उंच झाला आणि त्याचे मानवी शरीर हे वेगळ्या आकारामध्ये होऊ लागले. तो या दोघांच्या मागे धावू लागला. पूर्ण रिसॉर्टमधनं जळण्याचा आणि हसण्याचा आवाज येऊ लागला. पण यांना काही करून तिथून वाचायचं होते. पण आता कळत न कळत हे दोघंही त्या माणसाच्या तावडीत सापडले. इकडे पार्थने
आणि रितिकाने एकमेकांचा हात घट्ट धरला आणि रडू लागले. आणि पुढून तीच मगाशी ती हाडं आणि तो माणूस हे येऊ लागले होते. त्याच वेळेला रितिकाने आपल्याजवळ असलेला एक धागा हा दोघांच्या हाताला तसाच बांधला आणि ते तसेच बसले. पुढून ते दोघं भूतं आले. दोघांच्याही हसण्याचा आवाज आणि किंकाळ्या येत होत्या आणि त्याच क्षणी दोघांनीही यांच्या डोक्यावर वार केला. ए उठा उठा, इकडे काय झोपलात? उठा, चला निघा इथून. सकाळ झाली होती. पार्थ आणि रितिकाला एक वयस्कर म्हातारा हा ओरडून तिकडून हाकलत होता. तो म्हातारा बोलत होता, तुम्हाला अक्कल आहे की नाही? एवढा वेळ इथे कोण झोपतं? तुम्ही इथे आलाच कसे? पार्थ त्या क्षणी उठला आणि त्या म्हाताऱ्याला सांगू लागला, हे बघा, आमच्यावर आहे ना इथं कोणीतरी जीव घेण्याचा हल्ला केला. तो म्हातारा यांच्याकडे आश्चर्याने पाहत होता. त्याला घाम फुटला आणि त्याने विचारले, तुमच्याकडे गाडी आहे का? पार्थने हो असे सांगितले. त्याने तसेच त्याला चालण्यास सांगितले. तो असं का बोलत आहे समजत नव्हते. पार्थने देखील जास्त प्रश्न विचारला नाही. हे तिघही गाडीमध्ये बसले. पार्थने आपली गाडी चालू केली आणि पुढचा तो नजारा पाहिला. जिथे ते रिसॉर्ट होते ते पाहताच पार्थच्या पायाखालची जमीन सरकली असे वाटू लागले होते. रितिका तर बेशुद्धीच्या अवस्थेत आली होती, कारण की यांनी पाहिले होते की त्यांच्या पुढे तो रिसॉर्ट नव्हताच, एक पडीक इमारत होती जी किमान वर्षानुवर्ष पडलेली असेल. त्या क्षणी कोणताही प्रश्न न करता यांनी गाडी मागे घेतली, देवाचे नाव घेऊ लागले आणि एका चांगल्या ठिकाणी येऊन थांबले. त्यात पार्थने विचारले, आजोबा नक्की काय झालं होतं आमच्यावर? आम्हाला सांगा. आणि ते आजोबा सांगू लागले की खूप वर्ष अगोदर इथे एक भले मोठे रिसॉर्ट होते, पण अचानकपणे त्याचं नुकसान होऊ लागलं, कारण की इकडे शहरीकरणामुळे चांगले मोठमोठे हॉटेल्स आणि रिसॉर्ट आले होते. त्या मालकाला आणि त्याच्या त्या पत्नीला हे बरे वाटले नाही. त्यांच्याकडे फार कमी लोक येत होते आणि आता तर चक्क त्याचं नुकसान होऊ लागले होते. याशिवाय त्यांच्याकडे कुठलाच पर्याय नव्हता. म्हणून त्यांनी हॉटेलमधले काही पाहुण्यांना आणि त्यांनाच संपवले. पूर्ण हॉटेलला आग लावली आणि तेही मेले आणि त्या माणसांनाही मारून टाकले. तेव्हापासून इथे कोण येत नाही. आणि हो, किमान वर्षातून 2-3 प्रेत तरी इथे सापडतातच. तेही तुमच्यासारखेच इथे फिरायला आलेले असतात. त्यातच रितिकाने विचारले, मग त्यांनी आम्हाला का सोडले? आणि मग त्या म्हातारीने यांच्या दोघात असलेला तो धागा पाहिला आणि बोलला, तुम्ही दोघांनी हा धागा काल एकमेकांना बांधला होता. हा तो देवाचाच धागा असणार. यानेच तुमची रक्षा केली. त्या देवाचे आभार माना आणि इथून निघा आणि परत इथे कधीच येऊ नका. एवढं बोलताच पार्थ आणि रितिका तिथून निघून गेले. थेट मुंबईला आले. काही दिवस तर तापाने फणफणत होते, पण नंतर बरे झाले. पण यापुढे ती अशी चूक कधीच करणार नाही. जर असं कोणावर झालं तर किती वाईट. ही कथा कशी होती मला तुम्ही इंस्टाग्रामवर सांगू शकतात. आयडी आहे तेजस टॉप स्टोरी. चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल नोटिफिकेशन नक्की दाबा. भेटूया पुढील भागांमध्ये.